तर आई आज ना वेगळंच जेवण बनवते, एकदम डिफरंट, जे आमच्या घरी रेग्युलर बनत नाही ते बनवते. तर चला तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त आहे आणि वेगळं आहे. तुम्ही बनवलात काय नाही ते पण कमेंट करून सांगा. तर कसे काय मंडळी, वेलकम बॅक टू अवर न्यू ब्लॉग. तर मंडळी आज पण ब्लॉग चालू होते इव्हिनिंगला. तर तुम्ही मिनी ब्लॉग जर बघितला असेल ना तर बऱ्याच जणांना कळलं असेल की माझी तब्येत बरी नाही मंडळी. तर तब्येत झालेली आहे डाऊन, कारण मंडळी आज आम्ही टेस्ट करून आलोय. तर ब्लड टेस्ट केलेला आणि विकनेस असं वाटतच होतं आणि त्या दिवशी पण अचानक रात्री बरं नव्हतं. तर आई बोलली जाऊयाच म्हणून मी डॉक्टरकडे आज गेलो ग्रामीण रुग्णालयात. तिकडे टेस्ट वगैरे एकदम प्रॉपर होतात मंडळी. तर ते बोलले म्हणजे टेस्ट जो रिपोर्ट आला ना तो एक टायफॉइड पॉझिटिव्ह आलेला आहे माझा. तर त्याच्यामुळे आता बोलले 4 दिवस तर आरामच करायला बोललेत आणि पथ्य वगैरे सांगितलेलं आहे. बोलत होते विकनेस भरपूर आहे बॉडीमध्ये आणि मला वाटतंच मध्ये मध्ये हात वगैरे वळाल्यासारखे होतात आणि हा हात दावा आहे माझा ना तो असं व्हायब्रेट होतो जास्त मध्ये मध्ये थरथरल्यासारखा. कधी कधी होतं सारखं चहाचा कप वगैरे पकडताना पण सिंपल असं पकडलं दुकानावर वगैरे जाऊन ना तर असं असं हात हलतो. तर ते मी आईला बोललो, मग बोलले जाऊनच येऊया चेक करून म्हणून. तर आता टायफॉइड बोललेत आणि अजून डेंग्यूची टेस्ट उद्या करायची आहे. त्याच्यानंतर आपली काय बोलतात कावीळची टेस्ट उद्या करायची आहे. सो ती आज झाली नाही उशीर झाल्यामुळे, सो उद्या जाणार होत ती करायला. तर तुम्ही म्हणत असाल आता ब्लॉग कशाला करतोय म्हणून आराम करायचं सोडून. तर म्हणजे मी गोष्ट एक ठरवली, माझं स्वप्न आहे मला जे काय करायचं आहे ना. तर माझा अंदाज असा असतो म्हणजे की मी एक दिवस जर गॅप टाकेन ना तर मग परत कधीतरी असं होणार की मी छोट्याशा कारणावरनं मग असं करणार की गॅप टाकणार त्याच्यामध्ये आणि मग ते सगळं विस्कळीत होऊन जाणार. तर जोपर्यंत मला जमते ना तोपर्यंत मी जे काय करतोय ना ते करण्याचा प्रयत्न करेन. सो जाऊया वरच्या घरी आता. मंडळी बाबू आणि तर आलेले नाहीत कामावरनं आणि आईला तोपर्यंत बोललो होतो की मक्याची बोंडा आणली होती मी काल. तर बोललो होतो तोपर्यंत उकड म्हणून, जरा वातावरण थंड झालेलं आहे, थंडच वाटते. सो आता जरा आराम करून मग आता म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया. सो जाऊया वरच्या घरी आणि बघूया. तर बोंड वगैरे रेडी झाली आहेत का, लेट्स गो वरच्या घरी. तर मंडळी आलो, पप्पा इकडे बसलेले आहेत हे बघा. झाली काय आई? बाबू आणि येतील आता. बाबू आता हल्ली लेट सुटतोय. दिव्याचा टाइम तर झालेला आहे, दिव्या सुटलेली आहे. 7:45 पर्यंत येतील कदाचित, नाही तर 8 पर्यंत. मंडई बोंडा आपली रेडी झालेली आहेत उकडून. आईने इकडे काढायला घेतली. गरम मस्त वाफ येतात. वाफ येते, तुम्ही बघू शकता. कोणाकोणाला मक्याची बोंडा आवडतात कमेंट करून नक्की सांगा. स्वीट कॉर्न इंग्लिशचे 12 वाजायतच मध्ये मध्ये. नाही बघा काय आता सांग, एक बोला गेलं का मध्ये काहीतरी दुसरा आई घेता सगळा, आईचे शब्द वाचतात फक्त. दुसरा आणि काय येता येणार नाही तुका बोला. सबस्क्राईब सबस्क्राईब आई सबस्क्राईब बोलता. सबस्क्राईब बीचा एस जाता. म्हणजे आईच्या भाषेत सबस्क्राईब करून टाका आता इला तर चॅनल वरती. सो जाऊया चला, वळेत जाऊया आमच्या. धर तडसून की जड नाही हातात ना निष्ठा ती धर. चला या पप्पा. अरे बाबा, खरे तर बाबूच्याने वाट बघत थांबणार असतो पण ती येईपर्यंत म्हणजे एकदम थंड आली. त्यांना आता झाकून ठेवतो मस्त कुकरात परत. दुसऱ्या डब्यात ठेव. डब्यात ठेव मस्त वाटत गरम खा. हात भातलो आता. कशी आहेत? मस्त. सध्या मंडई थंडीचं वातावरण असा, आता थंडी पडक चालूच जाते. गरम बोंडा आणा मस्त घराकडे आणि खावा. मी आहेत ना तवशाच्या उंड्या बरोबर म्हणजे काय म्हणायचं, गोड नसता तर काकडी आणि पीठ. मंडई या खायला. कवळ आहेत घर ना, एकदम कवळे नाही, मस्त खाण्याला उकडून या. मस्त एकदम भारी. मंडळी आपली बोंड तर खाऊन झालेली आहेत मक्याची आणि बाबू आणि पण आलेले आहेत. जसं की बोललो होतो 7:45 झालेत करेक्ट. आणि आता ते चहा वगैरे पित आहेत, नाश्ता वगैरे करतायत. तर 8:05 झालेले आहेत. तर आई आज ना वेगळंच जेवण बनवते, एकदम डिफरंट, जे आमच्या घरी रेग्युलर बनत नाही ते बनवते. तर चला तुम्हाला दाखवतो, एकदम मस्त आहे आणि वेगळं आहे. तुम्ही बनवलात काय नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि जर बनवला नसेल तर तुम्हाला आता बघायला मिळेल. रेसिपी असा नाही पण आमच्या घरी बनवते आणि वेगळं आहे जरा. तर म्हटलं दाखवूया. सो लेट्स गो, जाऊया चला आतमध्ये. काय बनवता आई आज? भाकरी आणि चटणी, टोमॅटोची चटणी. मंडई आई आज बनवता भाकरी आणि टोमॅटोची चटणी. तर तुम्ही म्हणत असतालात काय माहिती आहे, भाकरी तर रेग्युलर सगळ्यांकडे बनतात, तर वेगळा काय? तर कसली भाकरी बनता आई? ज्वारीची.
तर मी पहिल्यांदाच करते. ज्वारीची भाकरी बनता म्हणजे आमच्या घराकडे आणि पहिल्यांदाच बनता. रेग्युलर म्हणजे बघू गेलात तर आमच्याकडे तांदळाची भाकरी असतात, त्याच्यानंतर नाचण्याची भाकरी असता. तर आमच्या घराकडे ही मला वाटतं आता माझ्या बघण्यात तरी फर्स्ट टाइमच असते. काय याच्या अगोदर बनवलं आई मीच करूक नाही कधी. तर आई बनवता आणि ज्वारीची भाकरी असा. सो बघूया कशा प्रकारे बनता ज्वारीची भाकरी आज. सो एवढ्या वर्षात आता 23 वर्षात ही पहिल्यांदा आई बनवता घराकडे. 23 नाही, मी कधी करूकच नाही. म्हणजे पहिल्यापासूनच करू ना. मग मावशीन साऱ्यान करून बघ. मावशीन पीठ दिल्यान पाठवून. आमच्या घराकडे 22-23 वर्ष. ह्या पीठ मावशीन दिल्यान पाठवून. मला ही भाकरी करून बघ कशी लागतं. बघूया कशा प्रकारे होता हा भाकरी आणि चटणी. पहिला मंडई ना या पीठ असा मळून घेऊन ये भाकरीचा. पीठ तर आपला रेडी झालेला असा आणि आई आता मस्त भाकरी असं थापूक घेता. आणि या साईड बघितलं तर तुम्ही तव पण आपलं रेडी जाय देता. सो आई जास्त भाकरीचा एक्सपिरियन्स नाही कारण आमच्या घरात तुम्ही बघितलं असतं ते जास्त भात आणि कधीतरी चपाती असतात सकाळची. तो पण बाबू आणि दिव्या आता डबून येतात म्हणा, नाहीतर रेग्युलर भातच कायम. खूप जण तुम्ही पण सांगित असत्या, भरपूर कमेंट असतात चपाती खावा, भाकरी खावा, भाकरी खावा. सवय नाही पहिल्यापासून. किती भाकरी केली काय केलं तरी भात होयच. त्याच्यामुळे काय होता 2-2 करण्यापेक्षा वेळ वाचता, गॅस वाचता सगळ्यात मोठं. आईची भाकरी तर पहिली तर व्यवस्थित झालेली आहे रेडी. तुम्ही बघू शकता गोल पण झाली आहे मस्त. तयार कशी जात तव्यावरती आता कशी जाता काय माहिती. रोज सवय असतं त्यांच्या व्यवस्थित येतात. आणि कुठचीच गोष्ट असा नाही मंडई जी माका होई आणि मी जर कधी बोलले ना तर आई कधीच माका नाही म्हणा सांगणार नाही की आता टाइम नाही कर या नको म्हणा. नाही जरी बोलली तरी नंतर करून देतच. मी नाही म्हणणं कोणाकच नाही म्हणणं नाही घरात. कारण काय होतं नंतर चुरचूर लागतात. पण वेळ गेलो काय नंतर वाटतं उगाच नाही म्हटलंय. कारण आज जी गोष्ट होई असता ती उद्या परत तीच होया जाता असं नसता. उद्या त्याच्यातला इंटरेस्ट गेलेला असतं. कारण खायचीच गोष्ट खावची असन दे काय असन दे आणि जर आता नाही दिलं तर काय उपयोग. असाच म्हणजे मंडळी पहिली भाकरी तर बरी दिसता व्यवस्थित. सो पटापट भाकरे थापून घेऊन आपली रेडी करून घेऊया. थापूचा हडे, भाजूचा हडे. सो पटापट रेडी करूया. बघता बघता आपल्या भाकऱ्या तर रेडी झालेल्या आहेत आणि आता टाइम आहे चटणी बनवायचा. तर चटणी बनवून घेऊया चला. तर काय काय आता बघा पहिली गोष्ट तर टोमॅटो, त्याच्यानंतर लसूण आणि ही मिरची. मीठ टाकू तव्यावरती आई डायरेक्ट भाजता. तव्यावर मिरची भाजून घेऊया. त्याच तव्यावरती मंडई भाजतो. याच्या अगोदर कधी केलं चटणी अशी मावशीची रेसिपी आहे. करतात नॉर्मल बरीच जण करतात. मावशी करतात. मिरची आणि टोमॅटो भाजून घेऊया. मिरची काढून टोमॅटो बिया काढून घेऊया. पाटील भाजून घेऊ व्यवस्थित. कच्चं असलं तर बरी लागतं. कच्चं टोमॅटो मंडई सगळं आपला भाजून रेडी झालेला. आता मस्तपैकी मिक्सरक लावायचा. आधी मिरची आणि लसूण कच्चे टाकू भैया.
तर लसूण भाजलेली नाही हा. हे जराशी फिरवून घेऊ होय. त्याच्यात जरासं मीठ टाकूया. चटणीत लागणं इतकी टाकूया. मिक्सर तर लावून झालेला आहे आणि त्याच्यात आता टोमॅटो मीच लावलाय त्याच्यामुळे रेकॉर्ड करता आलेलं नाही. आता टोमॅटो फायनली मंडळी आपली चटणी रेडी झालेली आहे. प्लेटीतच काढू. ही बघा अशा प्रकारे. हो प्लेटीतच काढ. तर मंडळी जेवायला बसलेत आणि आपलं पण जेवण रेडी आहे. आपला आहे आज पेज आणि त्याच्यानंतर ही कारल्याची भाजी. तर या मंडळी जेवायला. आणि बघा बाकीच्यांची जेवणाची तयारी चालू आहे जसं की भाकरी चटणी आणि डाळ. तर या जेवायला. जेवण पण झाला आणि मंडळी टाइम झालेलो आपली गोळी घेऊचो. सो दोघातली पण एक एक घेऊची आता. आणि अजून एक येलोवाली म्हणजे 3. अशा प्रकारे आजच्या गोळ्या तर घेऊन झालेल्या आहेत आणि टाइम झालेला आहे ब्लॉग एडिट करायचा. सो आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की आवडला असेल. जर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय.